महालक्ष्मी तथास्तु मॉल गारमेंट अँड ॲपरल्स गणेश चतुर्थी स्पेशल ऑफर 30 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। आदित्य बिझनेस सेंटर, पहिला आणि दुसरा मजला, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल नंबर 9860 2593 76 आणि 9226 2493 76। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। दुधापासून पदार्थ बनवण्याच्या प्रकल्पावरून शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या समोरच माजी आमदार प्रमोद जठार यांनी परखड मत व्यक्त केलं आहे। राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये 9 सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं। या लोक अदालतमध्ये जिल्ह्यातून 288 प्रलंबित व 666 वादपूर्व अशी एकूण 954 प्रकरणे निकाली काढण्यात आली। गणेशोत्सव संपेपर्यंत चिरे वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात यावी याबाबतचे निवेदन शिवसेना देवगड तालुका प्रमुख विलास साळसकर यांनी देवगड तहसीलदार रमेश पवार यांना दिलं आहे। गणेश चतुर्थीपूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याची 120 कोटी रुपये रक्कम मिळालीच पाहिजे या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने व आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने ओरोस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन छेडण्यात आलं आहे। केरळमधील कोझिकोड जिल्ह्यात 2 जणांचा अनैसर्गिक मृत्यू झाल्याची घटना समोर आली। संबंधित मृत्यू निपाह विषाणूच्या संसर्गामुळे झाल्याचा संशय आरोग्य विभागाला आहे। या घटनेनंतर कोझिकोड जिल्ह्यात आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे। उद्योगमंत्री उदय सामंत यांनी महागाई भत्त्यासह इतर मागण्यांची पूर्तता करण्याचं आश्वासन दिल्यामुळे एसटी कर्मचारी संघटनेनं उपोषण मागे घेतलं आहे। गेल्या 15 दिवसात रायगडच्या समुद्र किनाऱ्यावरती अंमली पदार्थांची 200हून अधिक पाकिटे वाहून आलीत। पोलिसांनी मोहीम राबवत ही पाकिटे जप्त केली असली तरी या घटनांमुळे सागरी सुरक्षेतील त्रुटी पुन्हा एकदा उजागर झाल्या आहेत। आता भारत जोडो यात्रेचा दुसरा टप्पा सुरू होत आहे। लवकरच हा टप्पा सुरू होणार असून राहुल गांधी यांच्या नेतृत्वातच ही यात्रा निघणार आहे। मुंबई काँग्रेसने ट्विट करून याविषयीची माहिती दिली आहे। केंद्रीय मंत्री नितीन गडकरींकडून डिझेल कारच्या किमतींवरती 10% अतिरिक्त GST लावण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचं सांगण्यात आल्याची चर्चा सुरू होती। या संदर्भात खुद्द गडकरींनीच खुलासा करत असं काही नसल्याचं स्पष्ट केलं आहे। HIV बाबत जनजागृती, वैद्यकीय तपासणी, उपचाराधींची माहिती सहज उपलब्ध व्हावी यासाठी मुंबई जिल्हा एड्स नियंत्रण सोसायटीनं एक विशेष QR कोड तयार केला आहे। वेंगुर्ला शहरातील गाडी अड्डा येथे एका लहान मुलावरती अचानकपणे 8 ते 10 कुत्र्यांनी हल्ला करून त्याला चावून गंभीर जखमी केलं आहे। ही गंभीर घटना असून नगर परिषदेने या कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने मुख्याधिकारी पारितोष कांकाळ यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे। संघर्ष आणि आव्हाने आमदार वैभव नाईक यांनी याआधीच पेलली आहेत। त्यांची राजकीय कारकीर्द संघर्ष आणि आव्हानांची राहिली आहे आणि कुडाळ मालवणची जनताही त्यांना साथ देईल असा विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी व्यक्त केला आहे। बाजार नियंत्रक सेबीने अदानी समूहाच्या 2014 मधील कथित समभाग व्यवहारातील लबाडीबद्दल महसूल गुप्तचर संचालनालयाचे पुराव्यांसह इशारा देणारे पत्र दडपले आणि हे अत्यंत महत्त्वाचे तथ्य सर्वोच्च न्यायालयापुढे अद्याप उघड केले नाही असा आरोप अदानी हिंडेनबर्ग प्रकरणाशी निगडीत जनहित याचिकाकर्त्यापैकी एकाने केला आहे। सर्वोच्च न्यायालयात भटक्या कुत्र्यांच्या देशभरातल्या वाढत्या त्रासावरती आज सखोल चर्चा झाली। चीफ जस्टिस ऑफ इंडिया अर्थात सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी या विषयावरती चिंता व्यक्त केली। कर्नाटकमधील काँग्रेसचे वरिष्ठ नेते BK हरिप्रसाद हे कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यावरती उघड टीका करत आहेत। हरिप्रसाद यांच्या या भूमिकेमुळे काँग्रेस पक्ष अडचणीत सापडल्याची चर्चा आहे। उत्तर प्रदेशात एक धक्कादायक घटना समोर आली आहे। विश्रामगृहात काम करणाऱ्या कामगारांना नोकरी सोडली या रागातून विश्रामगृहाच्या मालकाच्या मुलानं कामगाराला मारहाण केली। नंतर कर्मचाऱ्याच्या पायाच्या बोटाचा नख काढला। त्यामध्ये कामगाराचा मृत्यू झाला आहे। या प्रकरणी पोलिसांनी 4 जणांना अटक केली आहे। निवृत्त वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यास व्यवसायात गुंतवणुकीचे आमिष दाखवून 1,55 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला। या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे। बहिणीला त्रास देणाऱ्या मेवण्याच्या डोक्यात गज मारून खून करण्यात आल्याची घटना बाणेर भागात मंगळवारी घडली। मेवण्याचा खून केल्यानंतर तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली। रेल्वे स्थानकासमोर इतर स्टॉल हटवून अपंग व्यक्तीचे स्टॉल चालवावे त्यासाठी एका स्टॉलधारकानं मंगळवारी सकाळी पनवेल पालिकेसमोर अंगावरती रॉकेल ओतण्याचा प्रयत्न केला। पोलीस आणि सुरक्षा रक्षकांनी वेळीच हस्तक्षेप करून अनर्थ टाळला। मागील 1 महिन्यापासून बेपत्ता असलेल्या नायगावमधील मेकअप आर्टिस्ट नयना महंत याची प्रियकराने हत्या केल्याचं उघड झालं आहे। नयनाचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून गुजरातच्या वलसाड येथील खाडीत फेकून देण्यात आला होता।
मुंबई गोवा महामार्गावरती उमरमळा पुष्पसेन ज्ञानपीठ समोर गुराख्यासह महेश गाडीसमोर आल्याने भीषण अपघात झाला आहे. त्या अपघातात गुराख्यासह महेश जखमी झाले आहे. धावत्या कारमध्ये LPG सिलेंडरचा स्फोट होऊन तरुण जिवंत जाळल्याची घटना घडली. दुर्घटना इतकी भीषण होती की कारचा चक्काचूर झालाय. राजस्थानच्या श्रीगंगानगर शहरातील जशासिंह मार्गावरील पेट्रोल पंपाच्या मागील गल्लीत ही घटना घडली. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याचा वायदा घसरणीसह तर चांदीचा वायदा वाढीसह उघडला. या आठवड्यातील दुसऱ्या दिवशी सोने चांदीच्या फ्युचर्स किमतीत वाढीसह व्यवहारास सुरुवात झाली आहे. मौल्यवान धातूच्या फ्युचर्स किमती अलीकडे झपाट्याने वाढ नोंदवली गेली आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी खुशखबर आहे. आठवड्याच्या अखेरीस 10 नवीन स्लीपर नॉन AC कोच एसटीच्या ताफ्यात सहभागी होणार आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळत आहे. सीमेजवळ लेह येथील सियाचीन भागात कर्तव्य बजावत असताना मालेगाव तालुक्यातील शिरपूर उज्जैन येथील सुपुत्र भारतीय सैन्यातील 5 महारेजिमेंटचा नायक आकाश काकाराव अडागळे यांना 10 सप्टेंबरच्या रात्री वीरमरण आलंय. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.